नमस्ते सर्वांना। आता आपण आपल्या गेस्टला घेऊन गाव दाखवायला जातो आहे। त्यात आपल्या सर्व रिलेटिव्हचं घर पण आपण ॲड करूया। आणि आता आपल्याकडे जे ताई येतात मदत करायला आपल्याला, ते आपल्याला हां ते गावातले नदी दाखवणार आपल्याला। आणि आपल्या पाठी गॅसची गाडी दाखव खाली आहे ना। तर आता डायरेक्ट आपण नदीत जाऊया। तुमचे रस्ते बघा गावातले कसे दिसतात। चला जाऊया ना। आज आपल्या विद्याताईला काय आम्ही ओळखलंच नाही एकदम। हां तर तुम्ही आम्हाला काय दाखवता आज? नदी आणि आपले सर्व गेस्ट सुद्धा आहे। हाय करा कॅमेराला। तर आज आपण गावातली नदी बघणार आहोत आणि आपले गेस्ट सुद्धा आपल्या सोबतच आहेत। ते एकदम एन्जॉय करतात। आता तो पूर्ण वॉकिंग करतील ते बघा प्रॉपरली। पुढे 4 लेडीज आणि पाठी 3 कॅमेरामॅन। खाली दगड बघा, आरामात चाला। तेच तर स्लोप बीप तुम्ही बघू शकता इकडे। आरामात आरामात आरामात। विद्याताई रात्री कोणी येऊ नाही शकत ना इकडे? ठीक आहे, आता आपण त्यांच्याकडे जाऊया। खाली बघा किती आरामात आहे, आरामात आहे। ओ किती पायऱ्या तरी मोजल्या आहेत का तुम्ही? ह्या आज मोजूया का? आरामात आरामात चढवूया, आरामात। आम्ही पण इथे पहिल्यांदाच आलो। आणि हा आम्ही पण पहिल्यांदाच आलो। विद्याताई आम्हाला नेहमी म्हणायची की नदी दाखवते, नदी दाखवते। जंगल जंगल काय तर मम्मीला आणून नाही चालणार इकडे। डाय डाय मम्मी तुमच्यासोबतच व्हिडिओमध्ये बघणार आता क्लिप सर्व। बापरे, हे अर्ध झालं मग ते अजून अर्ध खाली ना। ओके चला, सर्वात आधी मी पोचलो खाली, कारण तुम्हाला पहिला व्ह्यू तुम्हाला द्यायचं सर्वांना। तर हे काय अशी दिसते आहे, हे बांध बांधल्यामुळे पाणी तिकडे साठलेलं आहे। तर पाणी फ्लो असा आहे का समजत नाही। याल ना आरामात। अरे बाई ही आली पहिली, बाकी आपले कुठे गॅस कुठे परत गेले काय? चला काजल जास्त पुढे पुढे जाऊ नको का? काजल काय ऐकत नाही बाबा। आम्ही बघा चप्पला काढून आलो पण कम्फर्टेबल होतं इकडे। हे दगड पण एकदम छान वाटतात ना। परत गेली बघ खाली। पाणी ना ते ह्याच्यासारखं आहे, फ्रीज सारखा थंड आहे। फ्रीज कसं असतो, फ्रीजचं पाणी फ्रीजरचा नाही, फ्रीजचं पाणी कसं असतो गारगार, तसं गारगार आहे। मस्त ना। बाटलीतून भरून येऊ। उन्हाचं असून पण इकडे थंड पाणी आहे आणि हे छान वाटतं। हे खूप क्यूट आहे। आता त्या मॅडम पण आल्या बा इकडे। आरामात या, आरामात या। चपला ठेवली तशी। आता हे पाऊस नाही म्हणून, पाऊस असल्यावर सर्व भरून जाणार। हे बघा मी आता सेंटरला आहे व्यवस्थित, आणि प्रत्येक ठिकाणी जिकडे जिकडे होल तिकडे तिकडे तो पाणी साठलेलं आहे बघा। आपण फोटो काढूया। हां चल। हो इकडे पाय ठेवायचे 100 रुपये लागतील। आपल्या असताना ते पाय ठेवायचे पैसे घेतात मासे असले की सर्व्हिसचे। इकडे फ्री आहे आपल्या गावातलं। हाय हाय मासे आहे त्याच्यात, ते तुमच्या पायाच्या जवळ येतील बघा गुदगुल्या करायला। हां ते बोललो। हे बघा ह्यांचं काय चालू आहे। हो विद्याताई तुम्ही भिजलात। कुठे घेऊन चालला तिला? काजल सर्व लेंगा बिंगा खालचा भिजला तुझा। बापरे, पुढे पुढे आलो एवढं आलो। ते बघा ते तिकडे सर्व आपले गेस्ट।
पाणी एकदम थंड आहे म्हणून मी हात लावून दाखवलं ना त्यांना. तुम्ही पण कधी गेस्ट म्हणून आलात ना आणि आमच्याकडे टाईम असेल ना तर टाईम काढून वेळ काढून आम्ही तुम्हाला इकडे घेऊन येऊ. वाईट आहे ना ते लेगीज ते वरती कर आणि तिकडे बस पाय ठेवणं तर पायाला बघ ते गुदगुल्या करते. ती सर्व्हिस देतात माहिती आहे. एवढे नाही येणार तेच एवढे नाही येणार. पाय ठेवून तरी बघ पायाची घाण गेली बघ सर्व. आता इथे मी चालली ना त्याच्यात ते माझे पाय बुडत पण नाही. इकडे एवढी बसली इथे बसायला लागेल तेव्हा ते माशी लागेल. हे ट्रेनिंग आहे तुमची आहे इकडची. आरामात जावा. हो विद्याताई चला. आज आमचे टूर गाईड विद्याताई आहे. पाणी छान वाटतं ना इकडे. ओ तुमच्या हातात काय दाखवा. हे ह्याचं काय इन्फॉर्मेशन दिलं तुम्ही काय माहिती दिलं. केस कपडे नाही केस पण धुतात. केस धुतात दागिने धुतात. ह्याचं नाव काय. रिटा बोलतात. रिटा रिंगे असं म्हणतात. हा रिटा रिंगे बोलतात. ओके म्हणजे डायरेक्ट असं धुवायचं. हे पाण्यात टाकायचे त्याचा फेस येतो. बी काढायची आणि पाण्यात टाकून ठेवायचे नरम होतात ते. अच्छा मग साबणासारखा फेस येतो त्याला. पुढे पण आहे म्हणजे इन शॉर्ट नॅचरल डिटर्जंट आहे ना. केस आहे ना स्वच्छ होतात. केस चांगले निघतात ते. पहिले आहे ना कसं साबण बिबन वापरायचे नाही लोक हेच वापरायचे. हा ना. हेच काय जबरदस्त फेस येतो. काजल घे तुला फेशियल करायला. फेशियल नाही केसासाठी. केस धुवायला द्या तिचे केस धुवायला. अंथरुण पण धुवायला पहिले वापरायचे ते. चला सोना बिना धुणाऱ्या एकदम जास्त सर्व काढा घरातले सोना. ह्याला व्यवस्थित सांगा नाही तर कशी तरी वेगळीच पद्धतीने धुवायची. करूया आज घरी एक्सपेरिमेंट करूया. हे नेलात ना तिकडे पेटी असते तिकडे 20-20 रुपये टाकायच्या. चला बाबा खालून बघ किती आलो. खाली किती आहे बघ. हा कर जमा कर. चला आम्ही बघा आमच्या गाड्या इकडे लावले होते ते लावून आता नेतो आणि आपले सर्व गेस्ट आता खाली वेट करतात. चला चला. आज घरी काय पुरणपोळ्या. नंतर आमच्याकडे. हो येऊ. चला काय तेव्हा गाडी गेली आपली. त्यांच्या पुढे आपल्याला जायचं आहे. आपण गाईड करतो त्याला ते आपल्याला नाही गाईड करत आहे. हे काय घेतलं हे बांधलं होई गावातली झाली पूर्ण आता. चला ते त्याच्यात ठेवायचं संघावते. आपली नदी बघून झाली ना आता. हो आता आपण यांना आपल्या गावातला जो मेन मंदिर आहे कालिका देवीचं मंदिर तिकडे घेऊन चाललो आहे. तुम्हाला पण दाखवलं होतं मंदिर किती सुंदर आहे. मी पण आज खूप दिवसानंतर चालली आहे देवळात. तर बघा आपण मंदिरात आलो आपल्या गेस्टला घेऊन. जरा कसं इकडे शांत वाटतं ना एकदम मस्त. हे आमचे सर्व यायला लाव कॅमेरा लाव. इकडून व्यवस्थित हात दे. काळजी बरं आहे ना. या पाहुणे आले आपल्याकडे भेटायला तुम्हाला. येऊ द्या. हां राहतील. त्यांना बसू द्या. मी काय आहे आपण बाहेर ना. कुठून गाडी आली ना त्यांनी. तुम्हाला बघतो व्हिडिओ मध्ये. असं ते बरं असू दे पण छान आहे मस्त. खूप छान घर आहे. अशी घरं बघायला मिळत नाही आम्हाला. साखर टाकली आणि स्पेशल काय आणले हे काय आणलंय. मीठ सैंदव मीठ आणलेलं आहे स्पेशल आपल्या गेस्टला. आज लिंबू पाणी. अरे वा नवीन ग्लास. काजलला घेते मग तिला अजून पाहिजे प्यायला. दोन दे
सर्व घर दाखवलं त्यांना, गाव दाखवूया, सर्व व्यवस्थित सर्व दाखवूया, इकडचं पण दाखवूया, हे लोक पण सर्व दाखवूया, है ना? तिथपर्यंत आमचा जागा आहे. दाखव बाबा. चला आपण पाठी पण दाखवतो. वरती जरा डोक्याला लागेल ना तुमच्या. हा वरती जरा बघा. इकडे हे सर्व असं झालं ज्यूस. बासूल पहिला त्यांना देऊया 5 आपण, मग बघू. हा पण तिच्या सासरी पण असं आहे. तर आता बघा आजी आपल्या सोबत जे पाहुणे आले त्या आजी सोबत बोलतात ते व्यवस्थित, आणि इकडे आपण लिंबू सरबत पितोय. चीअर्स. आजीच्या आशीर्वादाने देवाचे आशीर्वाद घेतात. आजी प्रार्थना करते आतमध्ये. हो त्यांच्यासाठी. तुम्ही पण आलं की तुम्हाला पण आजी प्रार्थना करून देईल अशी. तर आपल्याला वेळ पाहिजे बाबा, आम्ही सुपर बिझी इकडे येण्यासाठी ना. त्यांच्यासाठी त्यांच्यासोबत आलोय, म्हणजे आम्ही एवढं बिझी शेड्यूल आहे, तुम्हाला पण माहिती आहे खूप बिझी शेड्यूल आहे, पण जरा वेळात वेळ काढून आम्ही आलोय. आणि तुम्हाला माझ्या एडिटिंगसाठी मी रात्री आज 1:30 वाजता झोपलो, 1:30-2ला मी झोपलो, आणि सकाळी परत 8ला उठायला लागतं, म्हणजे एवढा वेळ काढायला लागतो त्याला. तर बघा आपण आजीकडे आलो होतो. आपण गेस्टला विचारूया तुम्हाला कसं वाटलं इकडे येऊन. खूप छान वाटलं आम्हाला. सुंदर असं घर बघायला मिळालं, परिसर वगैरे. आणि आता एक आम्ही पालखी नाचवताय तो कार्यक्रम आम्ही बघणार आहोत. आता आपल्याला लहान मुलं, आपण लास्ट टाइम व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं तुम्हाला, तर आपले आता लहान मुलं आपल्याला पालखीचा थोडासा परफॉर्मन्स दाखवणार आहे. इकडून आरामात या खाली. लास्ट टाइम तू नाचवलेली ना. या मी आणि ते बाहेर येता ना. बाहेर येत आहेत. आता बघा आपले गेस्ट सुद्धा इकडे आहेत, आणि त्यांना दोघांना फक्त खांद्यावर घेऊ द्या. त्यांना हेल्प करा. ओंकार त्यांना दे. हा फक्त पकडा आणि थोडासा डान्स. हात करा, तुम्ही करा, घ्या. इकडे बघा आपला आजीच्या घरी टूर येऊन झालाय. आता आपले पाठी गॅस बघा टर्न मारतात ते व्यवस्थित.
इथे बघा आपण रत्नागिरीच्या एका रेस्टॉरंटमध्ये आलो जेवायला आणि आम्ही बसलोच होतो जेवायला बघा. आपले सर्व गेस्टसुद्धा इकडे आहेत आणि काजलसुद्धा आहे. तर आपल्याला बघा आपल्या चॅनलमध्ये लहान लहान मुलं पण आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे ओळखतात. ती तिकडे आलेली परत आली. नाव सांग तुझं. सुशांत वालगुणकर. आणि कुठे राहते रत्नागिरी? मारुती मंदिर. आणि काय आवडतं आपल्या ब्लॉगमधलं? फॅमिली आवडते ना. मग आता हिचा फेवरेट रेस्टॉरंट आहे हा. तर तू काय खाते इकडे जास्त? व्हेज थाली. मग आम्ही पण व्हेज थाली मागू ना तुझ्यासारखी. चालेल. हिला ओळखते. तर बघा आम्ही हॉटेलमध्ये काय मागवलं? पावभाजी आणि एक्स्ट्रा पाव. मला फक्त पाव मागवलं त्यांनी, पावभाजी. हां तू अजून 4 पाव घालशील आमच्या बरोबर. आणि इकडे सर्व आपलं चालू आहे ना फूड. त्यांनी मसाला टेस्ट कर पाव कर. काय बोलतं? त्यांचं ऑर्डर पण काय? हां हे मसाला डोसा, मेदूवडा, मसाला डोसा आणि अजून इकडे डिश यायचे आहेत. दही वडा. हां दही वडा. नाही आमचं काय संपणार आहे. ही टेस्ट कर. पाव तोड. आता या बिर्याणीचं नाव आहे मुगलाई बिर्याणी. ओके. आज काजल खुश आहे का? आज खूप दिवसानंतर बाहेर आलो. तेव्हा महिन्यानंतर कामानिमित्त तरी बाहेर आलो. आज काय खरं नाही काजल. तिसरी डिश पण आली. एक आहे दहीवडा बिर्याणी. ओके. आणि आपले सर्व गेस्ट पण दहीवडा खातात आहे. खावा. आपली गॅसची गाडी पाठी आहे. दाखव आपली गॅसची गाडी आहे ना पाठी. आता आम्ही तुम्हाला रत्नदुर्गा फोर्ट हे आपण कितीदा तरी दाखवलं आहे. पण हा समोरचा येताना व्ह्यू आहे ना तो खूप छान आहे. आता समोरचा व्ह्यू तो किती छान वाटतं ना. ते थांबले नव्हते तिकडे. एवढा ओपन व्ह्यू ना कुठे दिसत नाही. हा जो ओपन व्ह्यू आहे ना पूर्ण. आणि ह्या लाईनच्या पुढे जायचं नाही. म्हणजे ह्याच्यावरती आपण असं इकडे बसू शकतो, तिकडे जायचं नाही. खाली बघा किती आहे आणि किती मोठा समुद्र आहे बघा. आणि कधीची वेळ आहे बघा काजल? दुपारचे 3 वाजलेत है ना. हां अजून एक दाखवूया तुम्हाला. इकडे आता इकडून एक वेगळा व्ह्यू तिकडचं बघा. केव सारखं आहे ते बघा. गुफा दिसली. केव मस्तच आहे. आणि इकडे लक्ष ठेवा हे सोमवारचं बंद असतं. स्मारकाची वेळ सकाळी 10 ते 5:30 पर्यंत खुले राहील. स्मारक सोमवारी बंद राहील. लोकमान्य टिळक जन्मस्थान. हे पण घे काजल, हे पण घे. तर पूर्ण रत्नागिरी दर्शन परत करून आलो आणि त्यासोबत प्रत्येक दर्शनातून काहीतरी प्रसाद घेऊन आलेलो आहे. भाज्या, मेथीची भाजी, कोथिंबीर आणि मुळ्याची भाजी. केळी आणलेत. केळी आणलेत. हो. चला एक शॉपिंग झाली आमची. आणि त्यांनी खास डिंकाचे लाडू आणि ते दिले का आपल्याला. आणि तू काय केलं इकडे? जेवलीस तू? काय केलं? जेवली. आम्ही पण जेवलो. आम्ही 2-3 आयटम खाल्ले तिकडे. असा मस्त एकदम. चला आता रेस्ट करूया जरा. हा मम्मी आजी हाताने बघ हे कोरी दिली बघ. एक तर बनवायची आई त्यांना भाजी. मम्मी एक फणसाची भाजी बनवूया. फणसाची भाजी बनवते तुझ्या स्टाईल मध्ये बनव. हा काय त्यांनी दिलं. त्यांना नाही का हॉटेलमध्ये बोललो डिंकाचे लाडू वगैरे, तेव्हा त्यांनी दिलं. अरे वा छान छान. आणि आपल्याला आम्ही हॉटेलमध्ये गेलो ना मम्मी आज, तर आपल्याला 4 फॅमिली सर्व सबस्क्रायबर्स होते, सर्व आपल्याला भेटलेत.
मस्त मस्त ना. आणि आम्ही आता दमलेलो आहे. ड्रायव्हर भेटले की मजा येते ना. हा बोलायला मजा येते. आता बाईक चालून बाईकचा वाटतं पण जरा. बाईकचे किती किलोमीटर झाले माहिती काय? 35-40 किलोमीटर झाले पूर्ण काय. कुठे कुठे फिरला तेवढं लांब? सर्वकडे आजीच्या घरी पहिलं गाव दाखवलं. गाव दाखवून मग रत्नागिरी पण दाखवलं. आत्याकडे गेला होता? नाही आतीकडे नाही गेलेलो मग, कारण मग चढण होते ना अजून, वेळ पण झाला असता. जेवायची पण वेळ चढले झाली, पण नसते. जेवायची पण वेळ झालेली ना. चला